ऑइल घालूया थोडे. ओके. आणि हाफ स्पून्स गार्लिक. ओके. कांदो बारीक चॉप. हे बारीक केलं कांदो. हा कांदा. करपिली घालता इथून. हा करतो. चिकन. ओके. मॅरिनेट करून दिलं हे चिकन तुम्ही. हा मॅरिनेट करून दिलं. आले लसूण पेस्ट म्हटलं. मसाला वगैरे. मसालो. सो हातून सोय आणि कांदो भाजला त्याच्याबरोबर गरम मसाला घातला गरम मसाला सगळे मिक्स येतात. आणि आले लसूणही घातला. आले लसूण पहिले सोय भाजच्या पहिले आले लसूण फ्राय करून त्यातून मग कांदो मी फ्राय करून मग सोय घालता लास्टाक. ओके. सो ग्रेव्ही ऑलमोस्ट ही सुकली आमची. पुदिना घालपाचो हितून. ओके. तर आम्ही चडशे काफ्रियेल्यान पुदिना यूज केलो पळयता. सो सुकाकूय पुदिना घालतात. टेस्ट फ्री येता म्हणजे फ्लेवर फ्री येता. कोथमीर. ओके. अजवाईन. चिकन सुका रेडी आसा.